खूपच जास्त कुरकुरीत आणि त्याही पेक्षा खायला एक नंबर असे खमंग सिंधी पकोड्याज आपण बनवणार आहोत, ज्यांना सना पकोडे असंही म्हटलं जातं. प्रथमदर्शनी कांद्याच्याच भजीचा प्रकार जरी असला तरी बनवण्याची म्हणजेच तळण्याची पद्धत खूप वेगळी आहे, त्यामुळेच हे पकोडे खूप वेगळे बनतात. थोडासा सॉफ्ट, थोडासा कुरकुरीत आणि खूप जास्त खमंग असा सिंधी पकोडा कसा बनवायचा चला पाहूयात. हाय फ्रेंड्स, प्रमिला किचन मध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत. तर हे पकोडे बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला दोन मोठे कांदे अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायचे आहेत, जसं आपण पोह्यांसाठी कट करून घेतो. सोबत खूप सारी कोथिंबीर बारीक कट करून घेतली आहे आणि इथे 15 ते 20 पुदिन्याची पानं सुद्धा एकदम बारीक कट करून मी घेतली आहेत. तर ही पुदिन्याची पानं आणि खूप सारी कोथिंबीर यामुळेच या पकोड्यांना खूप सारा फ्रेश असं टेस्ट येतं, खमंगपणा येतं. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या त्या सुद्धा अगदी बारीक कट करून घेतल्यात. पुदिन्याच्या पानं जर नसतील तर याच्याऐवजी 15 ते 20 कढीपत्त्याची पानं एकदम बारीक कट करून घाला, तोही फ्लेवर छान येतो. बरेच जण कढीपत्ता घालूनही करतात हे पकोडे. आता कांदा, कोथिंबीर, पुदिना आणि मिरची मी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलाय आणि यामध्ये आपण एक मोठी वाटी इतकं बेसन घालणार आहोत. आता बेसन या सगळ्या साहित्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत. सगळं मिक्स केल्यानंतर कांद्याच्या प्रमाणात थोडंसं बेसन कमी वाटतंय, त्यामुळे पुन्हा एक मोठा चमचा म्हणजेच पाव वाटी इतकं बेसन मी इथं घातलंय. खूप जास्त बेसनही आपल्याला या पकोड्यांमध्ये वापरायचं नाहीये, तर थोडंसंच बेसन मी घातलंय. त्यानंतर एक छोटा चमचा इतकी लाल मिरची पावडर वापरली आहे, मिरच्या घातलेल्या आहेत त्यामुळे मिरची पावडर पाहूनच वापरा. 1/4 चमचा इतकं मीठ घातलंय, 1/2 चमचा इतका ओवा, सोबत 1/2 चमचा इतकी बडेसोप घालायची आहे आणि 1 चमचा भरून साबूत धणे आपल्याला घालायचे आहेत आणि 1 चमचा इतके जिरे सुद्धा. तर धणे, जिरे, ओवा आणि बडेसोप सगळं आपल्याला अख्खंच घालायचं आहे. त्यानंतर छोट्या चमचा आणि अगदी 1/2 चमचा इतकं बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा सुद्धा घालायचा आहे आणि 2 ते 3 चमचे इतकं तेल. तर तेल थंडच घालायचं आहे, गरम घातलं नाही तरी चालेल. तेल घातल्यामुळे पकोडे हलके फुलके आणि कुरकुरीत होतात. आता हे सगळं साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालत एकदम घट्ट असं बॅटर आपल्याला बनवायचं आहे. बिलकुल पातळ बॅटर आपल्याला नको आहे या पकोड्यांसाठी, तरच पकोडे कुरकुरीत होतील. हे पहा, अशा प्रकारे अगदी थोडं थोडं पाणी घालत मिक्स करायचं आहे आणि अगदी 1/2 ग्लासच पाणी मी इथं घातलंय आणि बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पहा, अशा प्रकारे दाटसर कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आणि आता पकोडे तळायचे आहेत, त्यासाठी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि आता बॅटरचे खूप जास्त मोठे मोठे असे वड्याच्या आकाराचे पकोडे आपल्याला तेलावरती सोडायचे आहेत, तेलात जेवढे मावतील तेवढे. तर हे पहा, अशा प्रकारे एकदम मोठे पकोडे सोडलेत आणि मीडियम गॅसवरती हे पकोडे आता आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. नेहमीची भजी किंवा वडे आपण जसे तळतो तसे आपल्याला थोडेसे गोल्डन ब्राऊन रंगावरती हे तळून घ्यायचे. तर सगळे पकोडे मी अशा प्रकारे तळून घेतलेत आणि आता पकोड्यांची दुसरी स्टेप पाहूयात. तर पकोडे थोडेसे कोमट झाले की पकोड्यांचे अशा प्रकारे 4, 5 किंवा 6 तुकडे करून घ्यायचे आहेत, ज्या आकाराचे तुम्हाला पकोडे हवेत त्यानुसार. हे पहा, 3-4 पकोड्यांचे मी असे तुकडे केलेत आणि आता हे तुकडे आपल्याला पुन्हा एकदा तेलावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि दुसऱ्यांदा फ्राय करत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून 2 मिनिटांसाठी छान पकोडे तळून घ्यायचे. अशा प्रकारे मोठ्या पकोड्यांचे तुकडे करून पुन्हा एकदा जेव्हा आपण तळतो तेव्हा पकोड्यांचा जो तळलेला भाग आहे तो खूप जास्त कुरकुरीत आणि क्रिस्पी होतो आणि जो आतला भाग असतो जो बऱ्यापैकी मऊ असतो, ओलसर असतो, तोही एकदम व्यवस्थित तळला जातो. त्यामुळेच हे पकोडे थोडेसे मऊ आणि थोडेसे कुरकुरीत क्रिस्पी असे लागतात, खूप वेगळी टेस्ट लागते. आणि हे पहा, 2 मिनिटं मी छान तळून घेतलंय आणि पकोडा पहा, हा भाग एकदम सॉफ्ट आहे आणि दुसरा भाग एकदमच क्रिस्पी कुरकुरीत झालाय. दोन्हीही छानच लागतात खाण्यासाठी. कोथिंबीर आणि पुदिन्याचा एकदम फ्रेश असा फ्लेवर तुम्ही कढीपत्ता घातला तर तोही खूप खमंग लागतो. सोबत अख्खे घातलेले धणा, जिरा, ओवा, बडेसोप हे सुद्धा खाताना खूप खमंग टेस्ट देतात. अशा प्रकारे एकदम खमंग असे सिंधी पकोडे जरूर बनवून पहा. हे पकोडे हिरव्या चटणीसोबत खायला खूप छान लागतात किंवा कोणत्याही चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता, चहासोबत खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा. प्रमिलाज किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बाय बाय.